नमस्कार क्रिस्टल क्लिअर न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे तीन चार दिवसापासून अदानीच्या संदर्भात एकामागून एक, एक खुलासे होत आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी पण एक मोठा खुलासा केला आहे आणि या प्रकरणामध्ये मोदीचं नाव स्पष्टपणे येत असल्याचं त्यांनी आपल्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलेलं आहे बघूया सुब्रमण्यम स्वामी काय म्हणतात याबद्दल कोण कोण लोक हे गौतम अदानी सागर अदानी विनीत जैन रंजीत गुप्ता रुपेश अग्रवाल साबानीस और सौरज सौरभ अग्रवाल दीपक मल्होत्रा ये सारे लोगों में मैंने सुना अधिकांश ने कन्फेस कर दिया है और इसीलिए उस कन्फेशन के आधार पर अडानी को अंदर जेल भेजना स्वाभाविक है परंतु तो मैं ये भी सुन रहा हूँ कि अभी आ, प्रधानमंत्री की नाम को भी ला रहे हैं और क्योंकि वो प्रधानमंत्री हैं इसीलिए जब तक वो प्रधानमंत्री पद में रहेंगे उनको आ, जो पहले से हमारी समझौता है उसके अनुसार उनको जेल भेज नहीं सकते परंतु जिस दिन वो प्रधानमंत्री नहीं रहेंगे तो तुरंत अमेरिका उनके लिए वारंट जारी करेगी नहीं तो ये आप ये कह रहे हैं कि इस चीज को लेकर भी चर्चा हो रही है कि अदानी तो जेल जाएंगे ही लेकिन साथ में तैयारी ये भी होगी कि जब मोदी जी प्रधानमंत्री की कुर्सी पर नहीं रहेंगे तो फिर उनको अमेरिका जेल भेजेगा जैसा yes, right. और ऐसे हुआ है फिलीपींस में ऐसा हुआ है कई देशों में ऐसे ही हुआ है इजिप्ट में हुआ है तो अमेरिका ने इंतजार किया कि जब पद से निकलते हैं तो उस समय पकड़ेंगे वो भूलते नहीं है और ना कोई बीच सगळ्यात गोष्ट म्हणजे स्वामी हे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याकडे आलेली ही माहिती त्यांच्या अमेरिकेतील सूत्रांकडून त्यांना मिळालेली आहे त्यामुळे आपण बघूया की आता हे दावे त्यांचे कितपत खरे होत आहेत आणि आपण अपडेट घेत राहूया ह्या संदर्भात तुम्हाला चॅनल आवडत असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा